ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी विजन प्लस न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा। गंगापूर शहराच्या मलशुद्धीकरण प्रकल्पासाठी नगर परिषदेने मुस्लिम समाजाची नवीन ईदगाह व कब्रस्तानला लागून बेकायदेशीररित्या जमीन खरेदी केली आहे असा आरोप काँग्रेसचे तालुका अध्यक्ष तथा माजी नगराध्यक्ष संजय जाधव यांनी केला। या प्रकरणी नवीन ईदगाह कमिटी व मुस्लिम समाजाच्या वतीने आवाज उठवणार आहे अशी माहिती त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितली। गंगापूर शहरातील नगर परिषदेने सर्वे नंबर 147 मध्ये कब्रस्तानच्या बाजूलाच आणि सर्वे नंबर 246/2 मध्ये 2 एकर नवीन ईदगाह मैदानच्या जवळ काँग्रेसच्या नगरसेविका यांची जमीन आहे। त्यापैकी काही क्षेत्र गंगापूर नगर परिषदेला मलशुद्धीकरण प्रकल्पासाठी विक्री केले। सदरील दोन्ही जागा मुस्लिम समाजाचे धार्मिक स्थळे असून या क्षेत्रापासून व स्मशानभूमीपासून किमान 600 मीटर लांब असणे शासनाच्या नियमानुसार बंधनकारक आहे। असे असताना गंगापूर जिल्हाधिकारी भूसंपादन व भूजल सर्वेक्षण अधिकारी यांची दिशाभूल करून सदरील दोन्ही जमिनीचा व्यवहार झाला असल्याने त्यामुळे पर्यावरणाचे नुकसान होणार आहे। याशिवाय गंगापूर शहरामधील दोन्ही जागी मुस्लिम समाजाची धार्मिक स्थळे जवळपास असल्यामुळे मुस्लिम समाज भावना दुखावल्या जाऊ नये यासाठी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष संजय जाधव तसेच नवीन ईदगाह कमिटी कब्रस्तान कमिटी हे आवाज उठवणार असल्याचे पत्रकार परिषदेमध्ये संजय जाधव यांनी सांगितले। अदा केली जाते त्या ठिकाणी एक पवित्र स्थळ आहे। त्या ठिकाणी एका आपल्या सन्मान्य नगरसेवकांनी स्वतःची जमीन बेकायदेशीररित्या नगरपालिकेला विकली। ती ईदगाहच्या बाजूलाच आहे। याच्याने आज ती जर त्या ठिकाणी आमलनिसर्गन प्रकल्प जर झाला तर त्या ठिकाणी जी आज पवित्र स्थळ आहे त्याच्यावर बाधा येण्याची शक्यता आहे आणि त्या ठिकाणी लोकांना तकलीफ होण्याची शक्यता। ती ईदगाह पण नगरपालिकेचा आहे। हा ना, आणि दुसरा विषय असा आहे की ती ईदगाह सुद्धा जी नगर आपल्या मुस्लिम ईदगाह कमिटी त्यांनी ती नगरपालिकेकडे हँडओव्हर केलेली पूर्णपणे त्याच्यात डावलण्यात आले, त्याच्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं। आज त्या ठिकाणी जर बघितलं की त्या क्षेत्राच्या जी आर ओसा आज क्लिअर म्हणलंय की ही जागा खरेदी करत असताना त्या ठिकाणी कुठलंही धार्मिक स्थळ लोक वस्ती नसावी, कारण ह्या जागेचं प्रयोजन मलनिसरण प्रकल्प असल्यामुळे आणि त्यातून निघणारी जी घाण त्याच्यातून प्रक्रियातून निघणारं पाणी हे अशुद्ध असल्यामुळे त्याचा माणसाच्या दैनंदिन जीवनावर परिणाम होऊ नये म्हणून ही जागा गावाच्या बाहेर असावी। या पत्रकार परिषदेमध्ये मौलाना सय्यद युसुफ, माजी नगराध्यक्ष फैजल चाऊस, नगरसेवक ज्ञानेश्वर साबणे, अशोक खाजेकर, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष अहमद पटेल, समाजसेवक योगेश पाटील, माजी नगरसेवक बदर जहुरी, सय्यद हशम, शेख नवाब, गुलाम शहा, सय्यद अख्तर, MIMचे शहराध्यक्ष फैजल बासलोरा, अशफाक सय्यद आदी उपस्थित होते। विजन प्लस न्यूजसाठी नवाज सय्यद, गंगापूर।